Good morning, friends. So this is next video on chapter 3, and we are here uh, in the video lecture series of Introduction to Programming Language Using C part 1. As I have already told in previous video lecture that you can share this video or this channel to anybody who is studying C programming language as a part of their syllabus. So up till now, we have covered some decision making statements and one looping statement. In previous video lecture, we have seen the for loop, which is used in C programming language. So decision making statements are different and for looping statements are different. If I want to execute something repetitively, then it is necessary to use these looping statements in C. So in previous video lecture, we have seen detailed explanation about the for loop. Now in this video lecture we are going to see two popular programs. पॉप्युलर म्हणजे काय, मला असं म्हणायचं आहे की मॅक्झिमम वेळेस फॉर लूप शिकवताना जे प्रोग्राम शिकवले जातात ते प्रोग्राम आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमधून किंवा या पर्टिक्युलर व्हिडिओमधून आपण ते दोन प्रोग्राम पाहणार आहोत. मग ते प्रोग्राम कुठले कुठले, तर वन इज टू डिस्प्ले फॅक्टोरियल ऑफ अ नंबर युजिंग फॉर लूप. बेसिकली कुठलाही प्रोग्राम लिहिताना आपल्याला हे पाहिलं पाहिजे की तो कशासाठी लिहिला जातोय. जर मी तुम्हाला नुसतं सांगितलं की राईट अ प्रोग्राम टू डिस्प्ले फॅक्टोरियल ऑफ अ नंबर, तर मला पहिल्यांदा हे माहित पाहिजे की फॅक्टोरियल म्हणतात कशाला. 4चा फॅक्टोरियल 24 येतो, 5चा 120 येतो, 6चा 720 येतो. म्हणजे काय, so what is definition of factorial of a number? Factorial of any non-zero positive number is nothing but multiplication of all numbers from 1 to that given number n. म्हणजे जर मला 4चा फॅक्टोरियल काढायचा असेल तर तो 4चा फॅक्टोरियल काढताना मला कसा कॅल्क्युलेट करावा लागेल तो, तर इट इज नथिंग बट 1 into 2 into 3 into 4. सो 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4. सो लाईक दिस आय हॅव टू कॅल्क्युलेट फॅक्टोरियल ऑफ 4. मग किती येतो, 4 त्रिक 12, 4 त्रिक 12, 12 दुनी 24, 24 एक 24. सो व्हॉट इज फॅक्टोरियल ऑफ 4? इट इज 24. आणि फॅक्टोरियल प्रोग्रामच्या बाबतीत दोन गोष्टी महत्वाच्या. वन इज व्हेन आय एक्झिक्यूट द प्रोग्राम देन आय हॅव टू चेक वेदर माय रिझल्ट इज करेक्ट ऑर नॉट. माझा रिझल्ट करेक्ट आहे का नाही हे पहिले चेक करायचं. आणि चेक करणं म्हणजे काय की जर मी 4 दिला आणि 24 रिझल्ट येत असेल तर माझा प्रोग्राम करेक्ट आहे. आणि दुसरं एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे, ते म्हणजे फॅक्टोरियल ऑफ 0 शुड बी 1. जसं आपण म्हणतो ना की व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ पाय, इट इज 22/7. इट इज अ युनिव्हर्सल कॉन्स्टंट. बट while writing factorial program, just keep in mind that when I input the value 0, your output should be 1. माझं आउटपुट हे 1च आलं पाहिजे जर मी इनपुट 0 केलेलं असेल तर. मग now here the program is given from this main. आता प्रोग्राम समजून सांगताना मी बऱ्याच वेळेस सांगतो विद्यार्थ्यांना की इफ आय राईट सम प्रोग्राम देन फर्स्ट ऑफ ऑल चेक वेदर दॅट प्रोग्राम इज एक्झिक्युटेड करेक्टली ऑन माय पेपर ऑर नॉट. आणि पेपरवर एक्झिक्यूट करायचं म्हणजे काय करायचं, तर पहिल्यांदा या प्रोग्राममध्ये जेवढे काही व्हेरिएबल घेतलेले असतील तेवढ्यांचा एक टेबल तयार करायचा. n नावाचा एक व्हेरिएबल घेतलाय आपण, दुसरा व्हेरिएबल घेतलाय तो f ची इनिशियल व्हॅल्यू सुद्धा आपण घेतलेली आहे, ती आपण टेबलमध्ये लिहून टाकू. आणि तिसरा व्हेरिएबल घेतलेला आहे तो i. सो दिस इज माय टेबल. ह्याच्यापैकी इनिशियलाइज कुठली केली व्हॅल्यू आपण, f ची केली आहे 1. म्हणजे हे सगळा स्टेटमेंट एक्झिक्यूट झाले. नेक्स्ट स्टेटमेंट इज CLR SCR that is used to clear the screen. Next statement is printf enter any number. So it will ask you to enter a number.
Next statement is scanf %a ampersand n. Just assume that inputted value of n is 4. मग आपण जेव्हा 4 इनपुट देतो तेव्हा पहिल्यांदा आपण कुठं ना कुठेतरी कोपऱ्यामध्ये 4 इनपुट दिलं तर माझा रिझल्ट काय यायला पाहिजे हे लिहून ठेवायचं. तर माझा रिझल्ट काय यायला पाहिजे 1 × 2 × 3 × 4. सो माय रिझल्ट शुड बी 24. म्हणजे ह्या प्रोग्राम पूर्ण एक्झिक्यूट झाल्याच्या नंतर जर माझा रिझल्ट 24 आला तर माय प्रोग्राम इज करेक्ट. त्याचबरोबर यांची व्हॅल्यू 0 दिल्यानंतर माझा रिझल्ट 1 यायला पाहिजे. या दोन्ही गोष्टी जर झाल्या, 1 इज मल्टिप्लिकेशन ऑफ ऑल नंबर्स फ्रॉम 1 टू गिवन नंबर n जर येत असेल तरी माझा प्रोग्राम करेक्ट आहे. आणि त्याच्याच बरोबर 0 इनपुट जर मी केलं तर त्याचा आउटपुट हे जर 1 येत असेल तर डेफिनेटली माय प्रोग्राम इज करेक्ट. व्हॉट इज नेक्स्ट स्टेटमेंट? नेक्स्ट स्टेटमेंट इज फॉर i इज इक्वल टू 1. मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं आपण i इज इक्वल टू 1 एकदा एक्झिक्यूट होणार, देन कंडिशन चेक होणार. इफ कंडिशन इज सॅटिस्फाईड देन f इज इक्वल टू f इंटू i होणार. आफ्टर f इज इक्वल टू f इंटू i प्लस प्लस अँड अगेन चेक द कंडिशन. सो रिपीटेटिवली these statements are executed. So what is first value of i? First value of i is 1. इथून कुठे जाणार आहे म्हणून सांगितलं आपण? चेक वेदर i इज लेस दॅन ऑर इक्वल टू n. आहे का? i ची व्हॅल्यू 1 आहे, n ची व्हॅल्यू 4 आहे. वेदर i इज लेस दॅन ऑर इक्वल टू n, यस कंडिशन इज सॅटिस्फाईड. देन f इज इक्वल टू f इंटू i. f ची व्हॅल्यू 1, i ची व्हॅल्यू 1. तर ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून ते f मध्ये स्टोअर केल्या जाईल. इज इक्वल टू साइनच्या बाबतीत मी बऱ्याच वेळेस सांगतो की राइट हँड साइड ऑफ दिस इज इक्वल टू ऑपरेटर may contain number of variables, but left hand side should contain only one variable. So first of all the things or all the operations which are present on right hand side of this is equal to operator are calculated, and when there is a specific output or specific value of that expression, then that value will be assigned to the variable which is on left hand side of this assignment operator. मग पहिल्यांदा काय होईल? f इज इक्वल टू f इंटू i. f ची व्हॅल्यू 1 आहे, i ची व्हॅल्यू 1 आहे. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन 1 येतं ते f मध्ये स्टोअर होईल. आफ्टर दिस ह्याच्यानंतर काय होणार आहे? फॉर लूपच्या हिशोबाने i प्लस प्लस. सो इन्क्रीमेंट व्हॅल्यू ऑफ i बाय 1. सो नाव दॅट व्हॅल्यू बिकम्स 2. अँड जेव्हा 2 व्हॅल्यू होते तेव्हा त्याच्यानंतर परत एकदा ही कंडिशन टेस्ट केल्या जाते. So check whether I is less than or equal to n or not. So 2 is less than or equal to 4. Yes. f is equal to f into i. आता i ची व्हॅल्यू 2 आहे, f ची व्हॅल्यू 1 आहे. f is equal to f into i किती होणार आता? It becomes 2. i plus plus. Now value becomes 3. परत कंडिशन चेक होणार. आता प्रत्येक वेळेस मी ते सांगत नाही. Again you have to check the condition I is less than or equal to n. Yes or no? Yes. If condition is satisfied then f is equal to f into i. आता f ची व्हॅल्यू 2 आहे, i ची व्हॅल्यू 3 आहे. So f is equal to f into i becomes f is equal to f into i. So f is equal to f into i becomes 6. Again I plus plus 4. Whether I is less than or equal to n, although it is not less than, but or is equal to म्हणजे काय? लेस दॅन तरी असली पाहिजे किंवा इज इक्वल टू तरी असली पाहिजे. नाव हिअर व्हॅल्यू ऑफ n इज इक्वल टू i. दोन्ही पैकी एक होणार म्हणजे कंडिशन इज सॅटिस्फाईड. सो f इज इक्वल टू f इंटू i. दिस व्हॅल्यू बिकम्स 24 बिकॉज साई चौक 24 आणि ते f मध्ये स्टोअर होणार आहे. अँड देन i प्लस प्लस. नाव व्हॅल्यू ऑफ i बिकम्स 5. Whether 5 is less than or equal to n? No. Value of I is 5 and value of n is 4. Condition is not satisfied. So if this condition is not satisfied, then the statement which is immediately followed by for block will be executed. मग आपला रिझल्ट काय येणार आहे? printf factorial of %d is %d. पहिल्या %d साठी काय प्रिंट होणार आहे? हे 4 प्रिंट होणार आहे आणि दुसऱ्या %d साठी काय प्रिंट होणार आहे? तर 24 प्रिंट होणार आहे. म्हणजे माझा रिझल्ट काय येणार? फॅक्टोरियल ऑफ 4 इज 24. आणि आपण पहिल्यांदा जो रिझल्ट काढला होता त्याच्याबरोबर हा रिझल्ट मॅच होतो. इट मीन्स दॅट माय प्रोग्राम इज करेक्ट.
आता दुसरं, मी प्रत्येक वेळेस जे सांगतो की फॅक्टोरियलचा प्रोग्राम करताना फक्त एवढंच पाहून चालत नाही. दुसरी एक गोष्ट आपल्याला गृहीत धरावं लागते. आता इथं परत डबल, ठीक आहे, लिहूया. एन एफ, थोडंसं हे माऊसनं अवघड जाते, देन आय. एफ ची व्हॅल्यू 1 ऑलरेडी दिलेली आहे. जस्ट अज्युम दॅट व्हॅल्यू ऑफ एन इज 0. एन ची व्हॅल्यू समजा मी 0 दिली. आता तर माझा रिझल्ट काय यायला पाहिजे तो एका साईडला लिहून ठेवा. फॅक्टोरियल ऑफ 0 शुड बी 1. स्कॅन एफ पर्सेंट एन आपण 0 दिलं. फॉर आय इज इक्वल टू 1. नाउ चेक वेदर आय इज लेस देन ऑर इक्वल टू एन. नो, कंडिशन इज नॉट सॅटिस्फाईड, कारण की आय ची व्हॅल्यू 1 आहे, एन ची व्हॅल्यू 0 आहे. लेस देन ऑर इक्वल टू एन, कंडिशन इज नॉट सॅटिस्फाईड. त्याच्यामुळे एफ इज इक्वल टू एफ इंटू आय एकदाही होणार नाही, डायरेक्ट फॉर लूपच्या बाहेर येईल आणि माझा रिझल्ट काय येईल, फॅक्टोरियल ऑफ 0 इज 1. तर 0चा 1 आला, 4चा 24 आला, इट मीन्स दॅट माय प्रोग्राम इज करेक्ट. म्हणजे माझा प्रोग्राम करेक्ट आहे. I think all of you got that program of factorial. Now next very popular program regarding this for loop is program to display Fibonacci series for a given number n. Now what is Fibonacci series? Fibonacci series is nothing but initial two numbers are 0 and 1. Next number is addition of previous two numbers. म्हणजे ह्याच्यानंतरची सिरीज कशी येणार, 1 then 2 then 3 then 5 then 8 असं चालत राहणार. म्हणजे जर मी 8 पर्यंत कॅल्क्युलेट केली तर ही फायबोनाची सिरीज कुणाची असेल, तर ही फायबोनाची सिरीज जर समजा 0 1 1 2 3 5 8 जर मी कॅल्क्युलेट केलं तर ही फायबोनाची सिरीज कुठल्या नंबरची आहे, तर इथं फायबोनाची सिरीज मध्ये तयार झालेले जेवढे नंबर असतील त्या नंबरची ती फायबोनाची सिरीज असते. तर 1 2 3 5 8 किती नंबर तयार झाले, 5 numbers are generated. So 0 1 1 2 3 5 8 is Fibonacci series for 5. मग आता हा प्रोग्राम कसा करायचा, तर मी काय करतो, हा प्रोग्राम करताना एक छोटंसं लॉजिक लावायचं. ह्याला मी म्हणतो ए, याला मी म्हणतो बी, आणि लूप मध्ये मग मात्र मला प्रत्येक वेळेस ए प्लस बी कॅल्क्युलेट करायचं. तर हे काय झालं, सी इज इक्वल टू ए प्लस बी. ही म्हणजे या दोघांची ऍडिशन झाली. वन्स धिस ऍडिशन इज कॅल्क्युलेटेड, म्हणजे जेव्हा हा 1 कॅल्क्युलेट होतो तेव्हा ह्या 0 ची मला काही गरज पडत नाही. त्याच्यामुळे पुढचा नंबर जेव्हा मला कॅल्क्युलेट करायचा असतो तेव्हा मी काय करणार, ह्या बी ला म्हणणार ए, या सी ला म्हणणार बी, and again calculate c is equal to a plus b. This is the common logic behind writing this program. परत एकदा इथे पाहूया की आता आपला समजा 5 इनपुट दिला असेल तर माझा रिझल्ट काय आला पाहिजे, 8 यायला पाहिजे. तर व्हेरिएबल किती आहेत त्यांचा परत एकदा टेबल तयार करून घ्यायचा. a then b then c सी झाल्यानंतर एन, अँड देन आय. जेवढे व्हेरिएबल असतील तेवढ्यांचा टेबल तयार करून घ्यायचा. हा झाला माझा टेबल, वहीवरच करतोय आपण. आता त्यानंतर इनिशियलाइज कुठल्या कुठल्या व्हॅल्यू केल्यात, ए इज इक्वल टू 0 आधीच घेतले, बी इज इक्वल टू 1 आधीच घेतले. सो हे सगळं संपलं. देन CLR SCR, देन printf एंटर एनी नंबर. समजा नंबर दिलाय आपण 5, तर इथं आपण यांची व्हॅल्यू किती घेणार, 5. आता 5 कशामुळे घेतला, कारण की आपण इथं 5 ची फायबोनाची सिरीज काय येणार आहे हे गृहीत धरलेलं आहे की 0 पासून 8 पर्यंत यायला पाहिजे. नाव फायबोनाची सिरीज इज ॲज फॉलोज, हे जशाला तसं प्रिंट होईल. printf %d AB. आता आपण प्रिंट होणाऱ्या व्हॅल्यू इथं लिहूयात. पहिल्यांदा काय प्रिंट होईल, 0. त्यानंतर काय प्रिंट होईल, 1. देन फॉर i इज इक्वल टू 1.
आता फॉर लूप मध्ये इथं जर पाहिलं आपण तर मागच्या प्रोग्राम मध्ये फक्त एकच स्टेटमेंट होतं, इथं मात्र ब्लॉक आहे. So whenever this condition is satisfied in repetition, this block will be executed, and once this condition is not satisfied, then the statement which is immediately followed by this block, म्हणजे क्लोजिंग कर्ली ब्रेसच्या नंतर जे स्टेटमेंट असेल, इथे आपलं गेट सी एच आहे, ते एक्झिक्यूट होईल केव्हा, जर i इज लेस देन ऑर इक्वल टू n नसेल तर. सो इनिशियली i इज इक्वल टू 1, then check the condition whether i is less than or equal to n, 1 is less than or equal to 5, yes, c is equal to a plus b. म्हणजे काय होणार, आता a आणि b ची व्हॅल्यू आपल्या समोरच आहे, इथं a प्लस b मीन्स 1. प्रिंट एफ पर्सेंट डी सी म्हणजे प्रिंट काय झाला 1. a इज इक्वल टू b. आता b ची व्हॅल्यू a ला असाइन करायची, a ची b ला नाही. ऑलवेज द व्हॅल्यू विच इज ऑन राईट हँड साइड विल बी असाइन्ड टू द व्हेरिएबल विच इज ऑन लेफ्ट हँड साइड. हे इज इक्वल टू साइनचा कॅरेक्टरिस्टिक आहे. म्हणजे a इज इक्वल टू b म्हणजे आता a ची व्हॅल्यू 1 होणार, b इज इक्वल टू c म्हणजे c ची व्हॅल्यू b ला येणार, तीही 1च आहे. आणि इथं आपलं फॉर लूप संपलं, तर इथं फॉर लूप संपल्यामुळे आता काय होणार, हे i प्लस प्लस एक्झिक्यूट होणार. सो i प्लस प्लस मीन्स 2. 2 इज लेस देन ऑर इक्वल टू n. आता हे फॉर लूपच्या एक्झिक्युशन प्रमाणे हे चेक होणार. आता परत एकदा, whether 2 is less than or equal to n, yes, ये value of n is 5, value of I is 2, so 2 is less than or equal to n, yes. c is equal to a plus b, a ची व्हॅल्यू 1 आहे, b ची ही व्हॅल्यू 1 आहे, so c is equal to a plus b means now 2. प्रिंट एफ पर्सेंट डी सी काय प्रिंट होईल, 2 प्रिंट होईल. a is equal to b, b ची व्हॅल्यू 1 आहे, ती आता a ला येईल, सॉरी सो c इज इक्वल टू a प्लस बी झाल्याच्या नंतर a इज इक्वल टू b, b ची व्हॅल्यू काय 1 आहे, ती a ला येईल. b इज इक्वल टू c, c ची व्हॅल्यू 2 आहे, ती b मध्ये जाईल. अँड देन अगेन i प्लस प्लस. नाव व्हॅल्यू ऑफ i बिकम्स 3. 3 इज लेस देन ऑर इक्वल टू n, yes. c इज इक्वल टू a प्लस b, 3. प्रिंट एफ पर्सेंट डी सी 3. a इज इक्वल टू b, b ची व्हॅल्यू आता 2 आहे, ती आता a ला जाईल. b इज इक्वल टू c, c ची व्हॅल्यू 3 आहे, ती b ला जाईल. i प्लस प्लस 4. So value of I now becomes 4. 4 is less than or equal to n, yes. c is equal to a plus b. आता 2 आणि 3 चे ऍडिशन किती होणार, 5. प्रिंट एफ पर्सेंट डी सी 5. a is equal to b 3. b is equal to c 5. I plus plus 5. 5 is less than or equal to 5, yes. c is equal to a plus b 8. कारण की आता 3 आणि 5 आहे, सो 8. देन प्रिंट एफ पर्सेंट डी सी 8. a is equal to b 5. b is equal to c 8. I plus plus 6. Now whether 6 is less than or equal to n, no, because value of n is 5, value of I is 6. So this condition is not satisfied. Now if this condition is not satisfied, then the statement which is immediately followed by this for block will be executed, which is get ch, and this is my result 0 1 1 2 3 5 8. So yes, it is same as my expected result. हे एक्सपेक्टेड आहे. आता फायबोनाची सिरीज म्हणायचं कशाला, तर यातला कुठलाही एक नंबर घ्या. 5 जर घेतला आपण तर तो 3 आणि 2 चे ऍडिशन असतो. 8 जर घेतला तर मागच्या 2 नंबरचे ऍडिशन असतो. So like this you can write programs to display factorial of a number. Now we will see actual practical representation of this program. आता आपण ह्याचं प्रॅक्टिकल रिप्रेझेंटेशन पाहूयात. 1 minute. Now we will see the practical representation.
Now first program is to display factorial of a number. So this is my C editor. First of all, write down documentation section. Don't forget to write this. Actually, it is not compulsory to write, but it is good practice to write. For what purpose you have written the program. So program for displaying factorial of a number. याला मी सेव्ह करून घेतो. जर तुम्ही इथं पाहिलं तर मी प्रोग्रामचं नाव देताना factorial.c दिलेलं आहे, पण ॲज इट इज अ डॉस बेस्ड, त्याच्यामुळे तो मॅक्झिमम कॅरेक्टर्स विच आर प्रेझेंटिंग इन नेम ऑफ युअर प्रोग्राम शुड बी 8. त्याच्यामुळे ह्यानं काय केलं, ह्याला factoria.c. then write down include section. So hash include stdio.h, then main function integer n comma f is equal to 1 comma I, then clr then printf enter any number. scanf %d %n, and then write down your for loop. For I is equal to 1, I is less than or equal to n, I plus plus. Now as there is only one statement which is depending on this for loop, that's why it is not necessary to enclose this statement within opening and closing curly braces. So f is equal to f into I, and then get ch. You have to display the result. So printf /n new line factorial of %d is %d. I have to write variables also. Factorial of n is f. Get ch. First of all, save the program and then compile and execute the program. So enter any number. Suppose given number is 6. 6चा फॅक्टोरियल किती यायला पाहिजे, तर 1 into 2 into 3 into 4 into 5 into 6. सो व्हॉट इज 1 into 2 1 to 6 यांचं मल्टिप्लिकेशन किती येणार आहे, तर ते 720 येतं. सो तो रिझल्ट बरोबर आला का. सो यस, फॅक्टोरियल ऑफ 6 इज 720. दुसरं एक मी प्रत्येक वेळेस जे सांगितलं तुम्हाला की दुसऱ्यांदा एक 0 व्हॅल्यू देऊन 1 येते का ते पहा. सो फॅक्टोरियल ऑफ 0 इज 1. म्हणजे 0चा 1 आला पाहिजे आणि बाकी नॉन झिरो पॉझिटिव्ह जे नंबर आहेत त्यांचं मात्र सर्वांचं मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे. हे दोन्ही जर आपले येत असेल तर माय प्रोग्राम इज करेक्ट. So this is one program, factorial.c. Now we will see that another program. कुठला? That to display Fibonacci series. So in documentation section, write down program for Fibonacci series for given number. Then write down include section. Then main function, don't give semicolon. Then integer, जर मगाशीचा प्रोग्राम आपल्याला व्यवस्थित लक्षात असेल तर a is equal to 0, b is equal to 1, these two are the initial values. Then for calculating addition, c is the variable, n is your given value and I is for loop. Then clr scr, clear the screen. Then printf enter any number. Scanf %d %n. Then printf. रीड केल्याच्या नंतर आपण काय डिस्प्ले करणार आहोत, तर फायबोनाची सिरीज सुरू होत आहे. सो फायबोनाची series is as follows.
स्लॅश एन, 2 स्लॅश एन देतो म्हणजे 2 लाईन सोडून ते प्रिंट करेल. नाव प्रिंट एफ पहिल्यांदा पर्सेंटेज प्रिंट करतो, एक स्पेस देतो, दुसरा पर्सेंटेज प्रिंट करतो आणि पुढच्या नंबरसाठी परत एक स्पेस देणार. ए आणि बी च्या व्हॅल्यू प्रिंट करायच्या. देन फॉर i इज इक्वल टू 1, i इज लेस दॅन ऑर इक्वल टू n पर्यंत काढायची अँड देन i प्लस प्लस. c इज इक्वल टू a प्लस b. प्रिंट एफ आता आपण वरती एक स्पेस दिलेला आहे त्याच्यामुळे इथे स्पेस द्यायची गरज नाही, %d देऊन स्पेस द्या, कॉमा c. a इज इक्वल टू b, b इज इक्वल टू c. Here my for loop ends, get ch, and here my program is. So first of all save this program. So my programming name is fibo.c. compile the program. पास साठी किती यायला पाहिजे आपल्याला माहिती आहे, 0 1 1 2 3 5 8 रिझल्ट आला तर माझा प्रोग्राम करेक्ट आहे. सो येस, Fibonacci series for 5 is 0 1 1 2 3 5 8. So we have seen 2 programs. आपण आताच्या ह्याच्यामध्ये काय पाहिले, 2 प्रोग्राम पाहिले. वन इज टू डिस्प्ले फॅक्टोरियल ऑफ अ नंबर अँड अनदर वन इज टू डिस्प्ले Fibonacci series. नाव तुमच्या लॉजिकसाठी म्हणून अजून जर 2 प्रोग्राम विच आर डिपेंडिंग ऑन सेम लॉजिक, की पहिल्या प्रोग्राममध्ये आपण काय केलं, 5 इनपुट केलं तर फॅक्टोरियल 120 आला. आपल्याला असा प्रोग्राम लिहिता येईल का की 120 इनपुट केल्यानंतर तुमच्या प्रोग्रामला सांगावं की यस इट इज अ फॅक्टोरियल ऑफ 5. रिव्हर्स 121 जर इनपुट केलं किंवा 130 जर इनपुट केलं तर माझ्या प्रोग्रामने सांगायला पाहिजे की 130 हा कुठल्याच नॉन झिरो पॉझिटिव्ह इंटिजरचा फॅक्टोरियल नाहीये. म्हणजे उलट 5 दिलं तर 120 रिझल्ट येत होता ना, आता 120 इनपुट केलं तर तुमच्या प्रोग्रामनं सांगितलं पाहिजे की माझा रिझल्ट हा 5 आहे. ठीक आहे. रिगार्डिंग Fibonacci series also, what is Fibonacci series for 5? It is 0 1 1 2 3 5 8. जर मी नॉन Fibonacci series प्रोग्राम लिहिण्याचा प्रयत्न केला आणि नॉन Fibonacci series मी कशाला म्हणलं की असे नंबर जे Fibonacci series मध्ये डिस्प्ले होत नाहीत त्या नंबर करता, तर त्यांना नॉन Fibonacci series म्हणायचं. मग आपण आता जर आपण 5 ची Fibonacci series घेतली, 0 प्रिंट होतो, 1 प्रिंट होतो, 2 प्रिंट होतो, 3 प्रिंट होतो, 4 नाही होत, 5 होतो, 6 होत नाही, 7 होत नाही. म्हणजे 4 6 7 इज नथिंग बट नॉन Fibonacci series फॉर 5. असं जर मी गृहीत धरलं तर याच्यासाठी कसा प्रोग्राम लिहावा लागेल याचा विचार आपण घरी करावा. सो थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आय होप दॅट you liked this video. So kindly like the video, subscribe the channel and share the channel with your friends. Thank you very much.